पण जर हा प्रॉब्लेम माझ्या गाडीचा सॉल्व करेल ना, त्याला मानेल मी. म्हणजे ह्यो जो माझा प्रॉब्लेम आहे ना, पूर्ण सिंधुदुर्गातलं खयच्याच मेकॅनिकने मला बोलवूचा, त्याचे काय ते एक तास 2 तास त्यांना काय तर रिसर्च करून सगळा करून झाला या गाडीवर. पार्टच्या पार्ट बदलून झालेत. पण ह्यो प्रॉब्लेम ना फक्त पावसात येतात स्पेशली. नक्की आता ह्या किलसीचा विषय हा, कारण स्पार्क प्लग ते वायरी बिरी सगळे बदलून झाले. कंटाळ येलो या धक्के. आता मग एरवी 10 मिनिटात पोचतो रे. यार पाण्यात थांबावं लागणार आहे मला.